भुंकणारे भुंकू दे नको त्याचा संग भुंकणारे भुंकू दे नको त्याचा संग आम्ही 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 काशीराम परबुवा गाणी कशी रचावीत हे प्रामाणिक सांगतोय मी. म्हणजे इथे तुमच्या भांडूप नगरीमध्ये आलो किंवा माझ्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही कुठेही बाऱ्या ऐका, आम्ही ज्यांचं चांगलं आहे त्यांचं नेहमी चांगलंच बोलतो. गाणी कशी रचावीत हे आमच्या काशीराम परबुवांकडूनच शिकावं. कैलासवासी कदमबुवा भाऊ कसं सांगावं, गाणी पेटी कशी वाजवावी ती आमच्या विलास पाटील बुवांकडून शिकावी. आणि रागधारी भजनामध्ये नोटेशन कशी बांधावी ही आमच्या परशुराम सुतार बुवांकडून शिकावी. चिंतामणी पांचाळ बुवांकडून शिकावी. असल्यासारख्या चंडू गुंडू मुंडूकडच्या अपेक्षा करू. तो आता फक्त एक दोन ते व्हॉट्सअपवरचे मुद्दे वाचतलो आणि जोकी बुवा आतापर्यंत ऑर्केस्ट्राचा बुवा म्हणता तो किती गाणी म्हणतलो की फक्त तुम्ही नीट ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रामावर गाणी नाही म्हटलं बुवा, मी गजर प्रभू रामचंद्रांवरती घेणार. त्याच्यानंतर टाळाचा जो गजर आहे तो सुद्धा प्रभू रामचंद्रांवरती घेणार. बुवा कधी काय करूचा त्याचा सुद्धा भान असता ह्या भजना लक्षात ठेवू. आणि निदान भांडूप मध्ये तरी खुळ्यासारखं काहीतरी बडबडा नको. मग तू भैरवी सुरुवाती नाही कशात म्हटलं पाणी पिऊचीच वेळ आता सरलोच आता जोडीये घेतय ना ह्या वाडवडिलांची पुण्याही समान. पण ह्या असा पाणी कधी पडता माहिती बरा वाटला मला भांडूप मध्ये इल्यासारख्या वाटला. असा पाणी कधी पडत होतो का माहिती पावलेचा शेवटच्या क्षणी जेव्हा बुवाला कोणतरी घरातले नातेवाईक येतात बघा तरी पाणी घालून तोंडात तेव्हा आता असा बाहेर पाणी पडता बाहेर पडता. असू दे बुवांचे बंधुराज बुवांच्या पाठीशी नेहमी बघा खाली बसतात ते. पण ते असा कधी म्हणणार नाही की माझं गुंड भारी, कधीच म्हणणार नाही. तो त्यांच्यात फरक आहे ह्यांच्यात आणि त्यांच्यात. एकदा त्यांच्या भावासाठी जोरदार सगळ्यांनी टाळी वाजवा. मोठे बंधुराज पण हो अडकू बुवा आई बाबा त्याच्याबरोबर कसं संसार करायचो. एवढं 16 वर्षात माझ्या बायकोन नका त्रास नाही दिला तेवढं 23 वर्षात हेरी दिल्या. ह्या खरं सांगते तुमका, माझ्या विश्वास ठेवा नाही तर नको ठेवू. काय असा भजन जाऊ भाई असा मध्ये काहीतरी वाऱ्यात जाता बाजू. हा आता माझा बघ असा बोल जाताना बघितलं फक्त. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन असेल त्यांना नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.